गुड आफ्टरनून मुलांनो, आपण पक्ष्यांचे जग शिकतो ना. काल जो होमवर्क केला सर्वांनी, जोड्या लावल्या, व्हेरी गुड चिल्ड्रन. मला पाठवायचे सर्वांनी ना. जर कोणाचे राहिले असेल थोड्यांनी पाठवलं मला, पण थोड्यांचे राहिले त्यांनी मला पाठवून द्या. हा ठीक आहे, व्हेरी गुड. हा मग आता आपण काय करायचंय, पान नंबर त्याच्या पुढचा बघायचं. आपण काय शिकतोय, पक्ष्यांचे जग. पक्ष्यांचे जग म्हणजे काय सर्वांना समजले हो ना. आता परत मी वेगळं सांगायला नको तुम्हाला. हूं पक्ष्यांचे जग म्हणजे काय, जिथे भरपूर पक्षी असतात ते पक्ष्यांचं जग, बरोबर आहे. मग आता काय करायचंय आपण, त्यानंतरच पुढचं पान नंबर उघडायचं आहे. आता त्यापूर्वी सर्वांनी काय करायचं आहे, आपलं हे वर्कबुक हातात घ्यायचं आणि बसायचं. पेन्सिल घ्या, पेन्सिल सुद्धा घ्या त्यासोबत तुमची. हा इरेजर घ्या, शार्पनर घ्या, घ्या सगळ्या हातात घ्या आणि बस. पान नंबर 47 उघडायचे सर्वांनी. पान नंबर 46 वरचा होमवर्क केलाय, आता पान नंबर 47 उघडायचे. 47 वरचा आपण आता हे टिक मार्क करायचं. ओके, पान नंबर 47 उघडा. पक्ष्यांचे जग. चला उघडा पान नंबर 47 उघडायचे सर्वांनी. उघडलं का बघा. फाईव्ह फोर थ्री टू वन अँड झिरो. आर यू रेडी, तुम्ही सगळे तयार आहात. तर आता काय करायचंय आपण, आपण आता काय करायचंय सांगा बरं. मी आता तुम्हाला एक आवाज काढून टाकतो, ठीक आहे. आता हे बघा, इथं इथं काय आहे, हे जे पक्ष्यांचे आवाज आहेत तिथं काय करायचंय, तुम्ही पक्ष्यांचे चित्र आहे हा. मी आता कुठला आवाज काढते त्या खालच्या असे चौकोनात तुम्ही काय करायचं आहे, असा जो चौकोन आहे त्या चौकोनामध्ये तुम्ही टिक मार्क करायचं. आलं लक्षात सर्वांच्या. हा मी कुठला आवाज करते, कुठल्या पक्षाचा आवाज करते ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि तुम्ही तिथं टिक करायचं. मग मी मधला मधला सांगणार, मधला मधला आवाज करणार, मग तुम्ही ते कुठल्या पक्षाचा आवाज आहे ते तुम्ही आठवायचं आहे आणि तिथं तुम्ही टिक मार्क करायचं. हा सगळेजण तयार आहात, हातात सर्वांचे पेन्सिल आहे का पहा, आहे ना, व्हेरी गुड. हा चला मग आता कुकुच चिकू, चला टिक करा कुकुच चिकू. कुकुच चुकू कुठल्या कुठल्या पक्षाचा आवाज आहे तिथं तुम्ही त्या खालच्या बॉक्स मध्ये टिक करा. करा बरं, चला कुकुच चुकू केलं, कुकुच चुकू टिक केलं. त्यानंतर दोन नंबरचा आहे चला टिक मार्क करा बरं, कुकू चुकू. त्यानंतर आलं तुमच्या लक्षात, आलं असं करा टिक मार्क करा बरं. झालं, त्यानंतर गुटरगू गुटरगू टिक करा. काय केला मी आवाज, गुटरगू गुटरगू सगळं टिक करा. पटपटावरायचंय सर्वांनी. झालं, तीन सांगितले बघा, तीन आवाज केले, तीन बॉक्स मध्ये तुमचं टिक व्हायला पाहिजे. पान नंबर 47 बघा, कोणी उघडलं नसेल तर. पान नंबर 47 पहिला आहे कुकुच चुकू, पहिला आहे कुकुच चुकू, दुसरा आहे कू, दुसरा आहे कू कू, त्यानंतर तिसरा आहे गुटरगू गुटरगू गुटरगू, तिसरा. आता चौथा मियाव मियाव मियाव.
नंतर आहे मियाव, त्यानंतर काव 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 काव, आलं लक्षात काव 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 काव. चला टिक करा. काव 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 टिक करा, आलं लक्षात ना. त्यानंतर मिठू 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 करा, टिक करा. किती हुशार आहे तुम्ही, लगेच पटकन ओळखता ना आवाज, पक्ष्यांचा आवाज. चला व्हेरी गुड चिल्ड्रन. त्यानंतर क्वॅक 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 क्वॅक. चला करा बरं, टिक मार्क करा. क्वॅक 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 क्वॅक. चला टिक मार्क करा बरं. त्यानंतरच आता चिव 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 कर, चिव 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 कर, चिव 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 चिव. चला करा टिक मार करा बरं. झालं का बघा सर्वांचं, टिक मार करून झालं, टिक करून झालं. चला आता चेक करा, मी जे सांगितलं तिथंच केलं का बरोबर. पहिला कुठलं सांगितलं मी, कुकुच्चुको सांगितलं ना. कुकुच्चुको म्हणजे कोंबडा, कुकुच्चुको म्हणजे कोंबडा. त्या कोंबडा शब्द खाली टिक केलं का बघा तुम्ही, बरोबर. दुसरा कू कू म्हणजे कुठला, कोकिळ, बरोबर आहे ना. पहिल्या लाईन मधलं तिसरं कोकिळ कू कोकिळ, बरोबर. दुसऱ्या नंबरला तिथं केलं ना. तिसरा तिसरा नंबरला कुठलं केलं बघा, गुटरगू गुटरगू म्हणजे कबूतर. कबूतरला टिक मार्क केले का बघा तिसऱ्या नंबरला. मग चार नंबरला मियाव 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 म्हणजे मोर. पहिल्या नंबरचा आपला राष्ट्रीय पक्षी कोणता आहे, मोर. मियाव मियाव हा मोर झाला. त्यानंतरचा पाचवा कुठला केला बघा, काव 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 म्हणजे कावळा. पाच नंबरला कुठला, पाच नंबरचा कावळा म्हणजे पाचवं चित्र आहे बघा दुसऱ्या लाईन मधलं पहिलं. सहा नंबरला मिठू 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 असं केलं की नाही, मिठू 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 ते आहे सहा नंबरच पोपट. त्यानंतर सातवं क्वॅक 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 ते सातवं काय आहे, ते पक्षी कोणता आहे, बदक. बदकचा आवाज म्हणतो क्वॅक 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 असा आवाज करतो बदक. हा आणि लास्ट चिमणी, पहिल्या लाईन मधलं चौथं चित्र आहे चिमणीच. चिमणी चिव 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 असा आवाज करते ती चिमणी. आलं लक्षात सर्वांच्या, आलं लक्षात. मग आता काय करायचं आहे आपण, आता काय करायचं तुमचं आवडतं काम करायचं. आता हे जे झालं की तुमचं, मला सर्वांनी फोटो काढून पाठवायचं आहे. मग आता काय करायचं आहे, तुम्ही हे वर्कबुक इथंच खाली ठेवायचं आहे आणि उठायचं आहे तुमचे क्रेयॉन्स जवळ घेऊन बसा, क्रेयॉन्स घेऊन बसा जवळ आणि रंगवायचे आपण आता. ए आई ए आई ए आणि आई ह्या एक दोन तीन चार पाच सहा ह्या सहा अक्षरांना आपण रंगवायचे. आता माझ्यासमोरच रंगवायचं आहे सर्वांनी. हा काय करायचंय, माझ्यासमोरच सर्वांनी रंगवायचं आहे. चला बरं उठा, आता रंगवायला सुरू करायचंय. पहिलं ए रंगवा बरं सर्वांनी. उठा तुमचे क्रेयॉन जवळ घ्या आणि बस उठा उठा तुमचे क्रेयॉन जवळ घ्या आणि बस. चला पहिला ए रंगवायला सुरू करा. पहिलं ए, तुम्हाला कुठला पण कलर आवडतो, कुठलाही रंग आवडतो, त्या रंगाने ए रंगवायला सुरू करा.
ए पहिला रंगवा पूर्ण करा पहिला व्यवस्थित मध्ये पांढरे पांढरे जागा सोडायची नाही आणि लाईनच्या खाली जायचं नाही लाईनच्या बाहेर जायचं नाही आपण हा पहिला साईड असं डबल लाईन आहे ना अशी डबल लाईन आहे आहे ना मग तुम्ही काय करायचे इथे व्यवस्थित असं रंग द्यायचे हा लाईनच्या बाहेर जायचं नाहीये हा व्यवस्थित रंग द्या मला मार्क मध्ये देता येत नाही तरी सुद्धा मी देते मासामध्ये मध्ये पांढरं सोडायचं नाही आपण लाईनच्या बाहेर कुणीही जायचं नाही असं व्यवस्थित रंगवा हा असं मध्ये मध्ये पांढरं सोडायचं नाही याच्या पुढचं आई आई पण रंगवा अशी ही वरची लाईन सुद्धा रंगवायची आहे आई पण करा परत ए मग आई ए आई असं व्यवस्थित तुम्ही रंगवायचं असं व्यवस्थित रंग झालं ना सगळे झाले रंगून चला एक मिनिटाची वेळ देते तुम्हाला सहा अक्षर हे सगळे तुम्ही रंगवायचे व्यवस्थित रंगवा हा झालं आता तुमची वेळ संपलेली आहे पहा आता काय करायचं आहे आपण वाचायचं आहे त्याखालचे शब्द काय काय आहेत ते शब्द आपण वाचायचे आहेत आणि मी जी काय सांगितली पक्ष्यांच्या बद्दल माहिती ती माहिती कोणीही विसरायची नाही तुम्हाला कायम ती उपयोगी पडणारी आहे हा मग आता काय वाचायचं आहे आपण सर्वांनी ज्यांचं राहिलंय रंगवायचं त्यांनी क्रेयॉन्स बाजूला ठेवा आणि मग हे आपण वाचूया मग त्यानंतर सुद्धा तुम्ही ते करू शकता हा तर चला
पहिला शब्द आहे पल आहे खाना एक मात्रा ओ प ट ओ प ट मला एक खाना एक मात्रा मो मला खाना मा आणि एक मात्रा मो र मोर कोकिळ कला एक खाना एक मात्रा को कला दुसरी विनंती की निळ कोकिळ तिसरा शब्द वाचा बरं तुम्हाला येतोय साधा सोपा शब्द आहे त्याला का नाम मात्र विलंबित होकर काही नाही आहे पाचा बर बरोबर ब द क बद क त्यानंतर आहे कोला एक खाना का मला एक मात्रा को वरानुस्वर आहे कोंबडा कोंबडा त्याने कोंबडा झालं वाचून व्यवस्थित वाचायचं हा त्यानंतर क ला काना का व ळ ला काना ळा कावळा कावळा त्यानंतर आहे क ब ला पहिला उकार बू क लिहिले ब ला पहिला उकार बू त र कबूतर आणि चिमणी सर्वांच्या समोर बरोबर आहे ना चिमणी चला पहिली वेलांटी ची म णी चिमणी हे असंच परत एकदा तुम्ही घरी वाचायचं प्रॅक्टिस करायचंय सर्वांनी आलं लक्षात घरी हे सर्व वाचायचं प्रॅक्टिस करायचं आणि कोणाचं जर टिकून करायचे टिक मार्क करायचं राहिलं असेल तर तुम्ही ते करून घ्या आणि रंगवायचं राहिलं असेल तर ते पूर्ण करूनच इथून उठा म्हणजे मग तुम्हाला काही मम्मा मग ओरडणार नाही की तुमचा अभ्यास पूर्ण राहिला म्हणून मम्मा सुद्धा ओरडणार नाही तुम्हाला बरोबर ना मग आज आपण इथंच थांबूया उद्या आपण काय शिकायचंय पुन्हा उद्या काय शिकायचंय सांगा बरं ओळख प्राण्यांची पहा आता पक्ष्यांचाच जग झाला आता प्राण्यांची ओळख आपण शिकायची हा तयार आहात ना सर्वजण आपण उद्या लगेच ओळख प्राण्यांची शिकूया मग आज आपण इथंच थांबूया उद्या पुन्हा भेटूया धन्यवाद घरी राहायचं आणि सुरक्षित राहायचं अजून कोरोना पूर्णपणे गेलेला नाही आहे बाजारात तसंच फिरायचं नाही या मास्क घालून सॅनिटायझर यूज करूनच तुम्ही बाहेर फिरायचं आहे पण कमीत कमी अगदी जिथं गरज असेल तिथंच इतर वेळी बाहेर जायचं नाही धन्यवाद